नमस्कार, मी अक्षय विजय आगरे आपलं स्वागत करतो कोकणी स्वर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। मंडळी, कशा सर्व मजेत ना? आणि आपले व्हिडिओ पाहताय ना? पाहायलाच पाहिजेत। कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपली लोककला ही सर्वांपर्यंत पोचेल। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। पाहून राधेला कन्हैया आनंदी आनंद मनात हो करताले हो दिया बिनुंद आनंदी आनंद मनात हो करताले हो दिया बिनुंद मथुरेचा घाट नागमोडी वाट सांभाळ फोडील माटाला आडवा येईल पाहून राधेला कन्हैया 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 दया दुधाने भरिले माठ आवराग भरिले काठ हो दया दुधाने भरिले माठ हो आवराग भरिले काठ कंसदर मारी जाऊ मोरी मोरी निरजोरी करी तो कशाला आडवा येईल पाहून राधेला कन्हैया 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 राधे आम्ही गवळ्याच्या नारी जशा स्वर्गाच्या परी अवतरल्या भुईवरी जशी रूपाची खाण जणू रूपाची खाण जणू रूपाची खाण हिचा गोरा गोरा रंग कुंकवाने भरला भांग सौंदर्याची ही रांग न्याहाळी तो श्रीरंग न्याहाळी तो श्रीरंग न्याहाळी तो श्रीरंग सूर्यदेव आले डोईवरी हो त्याला उशीर करा थोडी घाई तो ग मारील खडा येऊन फोडील खडा वर दुपारच्या या उन्हात आडवा येईल पाहून राधेला कन्हैया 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 आनंदी आनंद मनात हो करताले हो निया बेधुंद मथुरेचा घाट नागमोडी वाट सांभाळ
आडवा येईल धन्यवाद रसिका हो, धन्यवाद. कन्हैया आडवा येईल पाहून राधेला कन्हैया आडवा येईल पाहून राधेला